तुम्ही शेतकरी आम्ही शेतकरी या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या आजच्या भागामध्ये पण आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या यशोगाथा ऐकणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आत्तापर्यंतच्या सर्व भागांमध्ये एक गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षात आली असेल. आत्तापर्यंत आपले जे पण ऊस उत्पादक शेतकरी होते, वडिलोपार्जित शेतीला आधुनिकतेची जोड देत शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत उत्पादनाचा उच्चांक गाठला आहे. आणि प्रत्येक शेतकरी आपल्या बोलण्यामध्ये हे सांगायला अजिबात विसरत नाहीयेत, कृषी विज्ञान केंद्र किंवा विविध संस्था आहेत त्यांचं मार्गदर्शन हे त्यांना खूप वेळोवेळी उपयोगी हे पडत आहे. त्याचबरोबरीने जर आपण माती आणि पाणी परीक्षण हे वेळोवेळी करत राहिलो तर आपल्याला त्यांची नेमकी गरज ही ओळखून त्या दृष्टीनं अनेक हे बदल त्यामध्ये करता येतात किंवा त्या पद्धतीने काय कमतरता आहे हे ओळखून जर आपण शेती केली तर आपल्याला नक्कीच भरघोस असं हे उत्पादन मिळणार आहेत. हीच गरज ओळखून आपल्या शेतकऱ्यांनी आपला प्रगतीचा टप्पा हा गाठलेला आहे. जाणून घेऊयात त्यांचा याबद्दलचा अनुभव. माझं नाव सिद्धेश्वर पुंडलिकराव झालटे, माझं गाव जैतापूर, माझा तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. शेतीविषयी जे काही माझे अनुभव आहे, मी 2008 शेती करतो. अगोदर वडिलोपार्जित शेती होती, जशी पारंपरिक पद्धतीने शेती होती, पण त्यानंतर चांगले चांगले प्रशिक्षण घेऊन आधुनिक काळाची जोड घेऊन आज एक चांगल्या प्रकारे आम्ही शेती करतो आहे. ऊस शेती आमचं जे जैतापूर गाव आहे इथं 90% ऊस शेती आहे. शिवना टाकळी प्रकल्प मोठा आहे, त्याच्यामुळे इरिगेटेड एरिया असल्यामुळे आमच्याकडे सरासरी आज नवीन टेक्नॉलॉजी नवीन बियाणे प्रक्रिया झाल्याच्या नंतर जे आमचं उत्पादन 30-40 होतं ते आता आम्ही 60-65-70 घेऊन गेलो आहे. आमचं याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांना असं सांगणं राहील की चांगले चांगले प्रशिक्षण घेऊन सुधारित पद्धतीचे वाण नवीन टेक्नॉलॉजीचे प्रक्रिया करून जे चांगले वाण आपल्याला भेटतील त्याच्यातून आपल्या शेतकऱ्याचं पुढचं जीवनमान चांगलं सुजलम सुफलम होईल आणि आपलं उत्पादनात कशी वाढ होईल म्हणून शेतकऱ्यांनी त्याच्यावर एक नवीन टेक्नॉलॉजीवर चांगलं लक्ष केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगायची ठरली तर पारंपरिक ज्या शेत्या होत्या, ज्या पूर्वी ज्वारी हरभरे गहू कोरडवाहू शेत्या होत्या, पण आता वाढती लोकसंख्या होणारा जसा समृद्धी महामार्ग आहे याच्यात लाखो एकर जमीन गुंतलेली आहे आणि उद्या भविष्याचा जर विचार केला तर राहिलेल्या क्षेत्रात आपल्याला ह्या ज्या वाढत्या लोकसंख्येला हे जे अन्नधान्य हे पुरवण्याची सुद्धा आपल्या सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यावर एक आज ना उद्या ही जे एक समोर एक असणार आहे. म्हणून मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना संबंध महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्वांना एकच सांगू इच्छित की आपण नवीन टेक्नॉलॉजी वापरून आपलं शेतीतलं उत्पादन कसं दुप्पट होईल आणि चांगला माल जर आपण केला घेतला तर निश्चित आपल्या माध्यमातून मी हे पण सरकारला पण सांगेल की मूलभूत आधार किमती जर असल्यात खर्चाच्या खर्च मायनस करून जर शेतकऱ्याला पुरलं तर ते निश्चित अजून शेतकऱ्यालासुद्धा बळकटी मिळेल आणि हा जो येणारा पुढचा जो संघर्ष राहील याला निश्चित आपले शेतकरी बांधव सामोरे जातील. आणि आज काय झालं, ज्यावेळेस 1 8 क्विंटल 5 क्विंटल धान्य व्हायचं, आज तिथं शेतकरी 20 क्विंटल 25 क्विंटल गहूसुद्धा घेतोय. उद्या भविष्यात नवीन टेक्नॉलॉजी नवीन सुधारित पद्धत जर घेतली तर निश्चित ते 40 क्विंटलसुद्धा घेऊ शकतात. तसंच ऊसाचं झालेलं आहे, आपली ही इतकी चांगली संस्था VSI इथून सुधारित बीज प्रक्रिया झालेले ऊस जे निरोगी असतात आणि तो फायदा आमच्या शेतकऱ्यांना होतो. म्हणून निश्चित ह्या ज्या गोष्टी आहे याच्यासोबत खूप साऱ्या जमीन कशी वाचवली पाहिजे, माती परीक्षण पाणी परीक्षण ह्या सर्व गोष्टी आज सर्व शेतकऱ्यांनी याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. हा अभ्यास करत त्याच वेळेस आपलं शेतकरी जिवंत राहील, कारण की अनुभव असा आहे पिकाला गरज असती नेत्राची, त्याचं प्रमाण शेतकऱ्याला माहीत नसतं. पारंपरिक याच्यात शेतकरी काहीतरीच दुसरं करून ठेवतो आणि म्हणून त्याला रिझल्ट येत नाही, मग तो आशाहीन होतो. म्हणून निश्चित असे असे चांगले प्रयोगशाळा चांगले चांगले जिथं ट्रेनिंग दिली जाते त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांना संधी उपलब्ध करून दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या काळात अजून कसं भरभराटीने शेतकरी हा पुढे जाईल याच्यावर निश्चित शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे एवढंच मी शेतकऱ्यांनी तर सांगू इच्छितो. 2008 मी स्वतः
पाठ पद्धतीने शेती करायचो. धरणात क्षेत्रात असल्यामुळे पाणी मुबलक होतं आणि तिकडून मोटर चालू झाल्याच्या नंतर डायरेक्ट पाठ पद्धतीने त्या ऊसात पाणी सोडून द्यायचो. पण ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आपल्या जमिनीला आपल्या ऊसाला एवढ्या पाण्याची गरज नाही, म्हणून आम्ही ड्रीपचं नियोजन केलं. ठिबकद्वारे ते ऊस शेती करायला लागलो. त्याच्यानंतर ड्रीप शेती करायच्या नंतरसुद्धा मग नंतर आमच्या पुढे प्रश्न होता की आपण आता खतं कोणते काय करायचं म्हणून. तर मग माती परीक्षण झाल्याच्या नंतर आम्हाला खताचं सुद्धा प्रमाण कळालं की आपल्या शेताला कशाची गरज आहे. त्याच्यामुळे आमचा निश्चित तिथंसुद्धा वेस्ट जो खर्च होता खताचा तोसुद्धा निश्चित कमी झाला. आणि जी पारंपरिक पद्धतीची शेती होती, कारण की आता बदलत्या युगात पारंपरिक शेती करून शेतकरी हा सुखी होऊ शकत नाही, म्हणून बदलत्या काळात शेती हा एक पारंपरिक असा विषय नाही आहे. शेती ही गरज, शेती हे साधन आहे आणि इथूनच शेतकरी सुजलम सुफलम होऊ शकतो. म्हणून शेतीचं उत्पादन कसं वाढेल याच्यासाठी निश्चित आज आम्ही बदलत्या काळात प्रयत्न करतो. पहिलं 2008 समजा बैल नांगट होती, बैलाने नांगर केल्या जायचे, चार बैल माझ्या स्वतःच्या शेतात 4-6 बैल असायचे. आता माझ्याकडे ट्रॅक्टर आलं. जे शेती मी आमचे वडील चुलते काका सर्वजण जी शेती समजा 10 शेती नांगरायला कमीत कमी त्यांना 15-20 लागायचे, पण आता 10 शेती नांगरट करायला फक्त 2 लागतात ट्रॅक्टरने. याचा एक अवजाराचा फायदा झाला. ज्यावेळेस पाटाचं पाणी द्यायचं तर ती एक मोटर एका दिवसात जास्तीत जास्त 20-25 किंवा 1 असं भरत करायची. पण आता बदलते युगात ड्रीपचा फायदा असा आहे की एका दिवसात 5 आपण ओलिताखाली घेऊ शकतो, मॅनेजमेंट चांगलं असलं. म्हणून हा एक फायदा झाला. परत फवारणीमध्ये अगोदर हातपंप होते, आता गन आले, चार्जिंग आले, आता अजून ड्रोनसुद्धा आले. म्हणजे याचा फायदा निश्चित, आम्ही ड्रोनपर्यंत अजून गेलो नाही, पण चार्जिंग पंप ट्रॅक्टरच्या डायनामोवरचे फवारण्या ह्या गोष्टीपर्यंत आम्ही आता गेलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, कोणतंही पीक म्हटलं की त्यासाठी व्यवस्थित मार्गदर्शन हे हवंच आहे. मग ते आधुनिक काळाची गरज ओळखून आपण त्या दृष्टीनं आपली पावलंही टाकली पाहिजेत. आणि यामध्ये महत्त्वाचा जो भाग असतो तो असतो कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्य करणारे कृषी अधिकारी. प्रत्येक विभागनीय ऊस विकास अधिकारी हे नेमून दिलेले असतात आणि त्या दृष्टीनं प्रत्येक शेतकरी हे त्यांचं मार्गदर्शन हे घेत असतो की जेणेकरून येणाऱ्या किडी आहेत किंवा रोग आहेत त्यांचा ते अटकाव कशा पद्धतीने करू शकतात. तर जाणून घेऊयात ऊस विकास अधिकारी यांचे याबद्दलचे अनुभव. माझं नाव संदीप बाळासाहेब देशमुख, राहणार हट्टा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि माझं शिक्षण BSc ॲग्री झालेलं आहे आणि सध्या मी MBA अपियर करतो. काम करत शिक्षण चालू आहे माझं आणि सध्या जॉबही करतो मी. पूर्ण सहकारी साखर कारखाना येथे ऊस विकास अधिकारी म्हणून सध्या मी काम करत आहे. ऊस विकास अधिकाऱ्याचं काम कारखान्यामध्ये असं असतं, ऊस उत्पादन वाढीविषयी जे काय आधुनिक तंत्रज्ञान असेल ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून जो काय अवेलेबल स्टाफ असतो शेतीचा ऊस विकासचा त्यांच्यामार्फत जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ऊस लागवडीविषयी आधुनिक तंत्रज्ञान, ऊस लागवडीविषयी माहिती, बेने प्रक्रिया, पूर्व मशागत काय करायला पाहिजे, रोग कीड आल्याच्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे व येऊ नये याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे व उत्पादन कसं वाढवता येईल शेतकऱ्यांचा या बाबतीत जास्तीत जास्त काम करावं लागतं. माझा अनुभव पाहायला गेलं तर मी सुरुवातीला माझं BSc ॲग्री कम्प्लीट झाल्याच्यानंतर मी कारखान्यामध्ये काम करण्याचा विचार केला आणि सुरुवातीला मी एक ॲग्री असिस्टंट म्हणून काम सुरुवात केली आणि नंतर ओवरशिअर त्यामध्येच आणि नंतर ऊस विकास अधिकारी म्हणून मला संधी मिळाली. मी काम केलं आणि काम करते वेळेस मला असं जाणवलं की महाराष्ट्रामध्ये कारखान्याची संख्या वाढत चाललेली आहे. बंद झालेले कारखाने चालू झाले बरेच आणि गाळप क्षमताही वाढत चाललेली आहे आणि ऊसाचं क्षेत्र तर तितकंच आहे, ऊसाचं क्षेत्र तर वाढत नाही आहे. मग यावर काय करायला पाहिजे? तर यावर आपण जर ऊस विकास अधिकारी म्हणून जर विचार केला तर एकरी आणि हेक्टरी ऊसाचं उत्पादन कसं वाढ होईल याविषयी जास्तीत जास्त प्रयत्न करायलाच पाहिजे. त्याशिवाय ऊसाची गरज कारखान्याला भागणार नाही आणि उत्पादन वाढवलं तर कारखान्याचं गाळप चांगलं होईल. कारखान्याचं गाळप चांगलं झालं तर पुढील भविष्य त्यावरच अवलंबून असतं. कारखान्याचं ऊसाचं जितकं गाळप होईल त्याच्यावरच, कारण आर्थिक परिस्थिती तिथंच सुधारणार. कर्मचाऱ्याचे कामगाराचे पगार, ऊस तोड मजुराला जास्तीत जास्त तोडणीचे पैसे, वाहतूक ठेकेदार, हे सगळे कुटुंब ते ऊसाचं क्षेत्र
आणि ऊसाच गाळप जास्त होईल यावरच अवलंबून असतो. शेतकऱ्यांच्या प्लॉटवर गेल्यावर शेतकरी खूप मेहनती असतो, तर सतत मेहनत करतच असतो. उत्पादन कसं वाढेल याविषयी ते सतत धडपडत असतो आणि त्याला फक्त एक मार्गदर्शनाची खूप जोड आणि महत्त्वाचा. खर्च तर करतोच तो शेतीमध्ये, खर्च करत नाही असं नाही, खर्च करतोच, पण वेळेवर होणं, कोणते खत कधी वापरायचे, रोग कीड आल्याच्यानंतर काय करायला पाहिजे, आणि तो मार्केटमध्ये जातो, मार्केटमध्ये बरेच प्रोडक्ट उपलब्ध असतात, त्यावेळेस त्याला माहिती नसतं की आपण हा खत वापरायला पाहिजे, किती प्रमाणात वापरायला पाहिजे, याविषयी त्या शेतकऱ्याचे प्रश्न असतात आणि ते आम्ही सोडवतो तिथं जाऊन. त्या शेतकऱ्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतो, संतुलित खताची मात्रा सांगतो, सध्याचे ऊस पीक परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीनुसार त्याला मार्गदर्शन करतो. शेतकरी बंधूंनो, आता यानंतर ऐकूयात सेवानिवृत्तीनंतरचा काळ कसा घालवायचा हा प्रत्येक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पडलेला प्रश्न असतो. पण पाटील सरांनी आधीपासूनच आपल्या वडिलोपार्जित शेती करण्याचा संकल्प केला होता. तो संकल्प पूर्ण करत असताना त्यांनी गट शेतीला प्राधान्य दिलं असून खर्च कमी आणि उत्पादन जास्त या तंत्राचा अवलंब करत सेंद्रिय शेती पण कशी कमी खर्चात फायदेशीर होऊ शकते याचं एक उदाहरण त्यांनी इतर शेतकऱ्यांपुढे ठेवलं आहे. तुम्हालाही नक्कीच आवडेल त्यांची यशोगाथा ऐकायला. ऐकूयात त्यांची यशोगाथा. नमस्कार, मी प्राध्यापक माणिकराव धोंडेराम पाटील, सेवानिवृत्त सिनियर कॉमर्स प्राध्यापक आहे. मी 32 वर्ष नोकरी केल्यानंतर राहिलेला माझा उत्तरार्ध, मी माझी वडिलोपार्जित जी शेती आहे त्यामध्ये मी माझी वेळ आता घालवतोय. पण हे घालवत असताना पारंपरिक शेती न करता थोडीशी सेंद्रिय शेतीकडे मी वळलो. माझा घराला लागूनच एक प्लॉट आहे, त्यामध्ये मी माझ्या घरापासून सुरुवात केली आणि थोडंसं विषमुक्त हे भाजीपाला पिकवण्यास सुरुवात केली. आणि जो ग्रुप केला 23 तरुण कार्यकर्त्यांचा, शेतकऱ्यांचा, त्यात हा पहिला प्रयत्न केला. हे थोडंसं सेंद्रिय शेती हे मान्य न होणारी कन्सेप्ट आहे, कारण सगळं पैशावरती आधारित आहे. इन्कम बऱ्यापैकी झाला पाहिजे. जगाचं काय होतं, ग्राहकांचं काय होतं, ते उपभोग करणाऱ्या उपभोक्त्यांचं काय होतं, याच्याशी देणंघेणं नाही. म्हणून तिथे पहिली कन्सेप्ट मांडली की आपण सेंद्रिय शेती करूया आणि आपण एक 2-2 गुंठे आपली जमीन त्यात घालूया आणि तुम्ही जे कराल, जे माझ्याकडनं आहे ते मी तुम्हाला विकेन, तुमचा येते माझ्याकडं, आणि सेंद्रिय शेतीची कास धरूया. आम्ही प्रत्यक्षात ते उतरवलं आणि मग आता आम्ही हा खर्च कमी आणि उत्पादन जास्त कसं होईल इकडे वळलो. आणि सरकारची जी आत्मा योजना आहे त्या अनुषंगाने आता आमचं इकडे सिलेक्शन झालं आहे. मी माझ्याबरोबर माझे एक सहकारीने मी यात सहभागी झालो. थोडंसं लेट झालो पण छान सुरुवात झाली. अतिशय सगळे विषय आणि सेंद्रिय शेतीचा बेस या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये अतिशय एक पर्वणी म्हणावी लागेल, जेणेकरून सेंद्रिय शेतीला अधिक बळकट येईल. एक महत्त्वाचं झालंय की कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी झाल्याशिवाय उत्पन्न वाढत नाही. उत्पादन वाढवायचं असेल तर ही नवीन टेक्नॉलॉजी वापरलीच पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आता आमच्या त्या ग्रुपमध्ये, त्यांना मोटिवेट असेल काही कृषी विभागाचे लोक, काही शेतकरी जे सेंद्रिय शेतीचा थोडासा प्रसार करणारे, काही NGOs टाईपमध्ये काम करणारी लोक आहेत, त्यांना घेऊन आता दर आठवड्याला एकाचे विचार मांडतो. सहभागी झालेल्या या पद्धती सेंद्रिय शेतीवरती काम करणाऱ्या लोकांचा आधार घेतो आणि त्यांचे विचार एकमेकाशी शेअर करतो. आणि सुरुवात केली त्याचा एक आनंद झाला की किमान आमची 21 घरं आम्ही एकमेकाला हे पिकवलेलं 2 गुंठ्यातलं, एक तुमच्याकडे केळी आहे तर मी घेतली, माझ्याकडं वांगी आहे तर यांना दिली. आणि सुरुवात अशी केली की जेणेकरून आम्ही आमच्यापासून सुरुवात केली आणि आमची मानसिकता बदलली, हे यातलं यश म्हणावं लागेल. आता थोडंसं आणि आम्ही प्रसार करायला लागलो आहे आणि याचं महत्त्व सांगून बऱ्यापैकी त्यामध्ये उतरायला लागलो आहे. तासगावपासून जवळ असल्यामुळे मी विद्यार्थेशीपासून, माझे वडील एसटीत कंट्रोलर म्हणून होते, पण वडिलांना शेतीची नाळ होती, जर्सी गाई 3 ठेवल्या होत्या, तो मोकळ्या जागेत तिथं ठेवल्या, त्यामुळं तसं अंतर नाही. मी विद्यार्थीदशेपासून, माझी 3 एकर द्राक्ष बाग होती, त्यातली सगळी कामं मी आवडीने विद्यार्थीदशेपासून करत होतो. नोकरी लागल्यानंतर सुद्धा नशिबानं मला तासगाव महाविद्यालयात स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये मी काम करत होतो. कॉमर्स फॅकल्टी माझी छान चालवून विद्यापीठात पहिली मुलं आणून मी अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये NSSचा प्रकल्प अधिकारी म्हणून, कॉलेजच्या 2.5 युनिट होतं, 250 मुलांचं ते युनिट होतं, मी स्वतः त्याचा प्रकल्प अधिकारी म्हणून काम केलं, त्यामुळे मला सोशल हा टच आहे. आणि त्यावेळेलासुद्धा मी असे चांगले प्लॉट बघणं, नवीन शेतीचे काही तंत्र असतील तिकडं मुलांना भेटी द्यायला नेणं, वृद्धाश्रम, अनाथाश्रम
या पद्धतीचे काही जे समाज उपयोगी अवेअरनेस आणण्यासाठी ज्या घटना आहेत त्या ॲक्टिव्हिटीज मी करत होतो. दरम्यानच्या काळात राहिलेली वेळ मला संस्थेने 23 वर्ष एका कॉलेजला ठेवलं, ह्या माझ्या कामाची मला पोचपावती. त्याचं राहिलेली वेळ मी खरं तर माझ्या शेतीतच, मी स्वतः माझी वडील लवकर वारले त्यामुळे शेतीचा भार मी एकटाच असल्यामुळे माझ्यावर पडला. मी शेतीशी आजही माझी अटॅचमेंट आहे. आणि द्राक्षे असं ते पीक आहे की झाले तर पुष्कळ पैसे होतात, नाहीतर जुगारापेक्षा वाईट अवस्था. घातलेले जर माल चांगला आला तर पैसे मिळतात, घातलेले काढून प्लस प्रॉफिट. पण नाही फेल गेला तर घातलेले गेले, इन्कम बुडला आणि नव्या वर्षी पुन्हा नव्याने जोमानं करायचं येईल ह्याची गॅरंटी नाही. म्हणून मानली तर द्राक्ष नाही तर रुद्राक्ष, घरचं सगळं विकायचं आणि पंढरपूर तुळजापूर या दिशेने जायचं. इतकी त्याची कॉस्ट, निसर्ग, व्यापार. आणि ज्यानी सुतळी, चिकटपट्टी, रद्दी ह्या चिवाटी बांबू लागणार ते कोट्याधीश झाले. आणि मग माझ्या लक्षात आलं की द्राक्ष बाग आपण ठेवली, सेन्सिटिव्ह पीक आहे, आपल्या हातात काहीच नाही. ज्यांनी आपल्याला साथ द्यायचे निसर्ग, तोसुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात उभा राहिल्यासारखा ठाकला. आणि म्हणून मी माझी 3 एकर द्राक्ष बाग काढून टाकली. नाहीतर हे चिंता, द्राक्ष बाग इज इक्वल टू चिंता, ह्याच्यापेक्षा काहीच हातात राहिलं नाही आणि कर्ज. म्हणून मी माझा हिशोब इकडे वळवला. म्हणून मी आता ऊस शेती करतो आहे. आणि या इन्स्टिट्यूटकडून बरेच वर्षीच माझं स्वप्न होतं. मला वयाच्या 64 वर्षी इथं यायचा योग आला. आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने बघितलं जायचं पण खरं तर हे आळशी पीक नाहीच. म्हणजे थोडंसं डोळे उघडे ठेवून हे काळजीपूर्वक केलं, नवीन तंत्राचा वापर केला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटसारखी ह्यांनी त्यांची टेक्नॉलॉजी, त्यांची प्रॉडक्ट हे वापरलं तर उत्पादन खर्च कमी होतो आहे, प्रत्यक्ष टनेज वाढतं आहे आणि शेतकऱ्याच्या हातात हुकमी पैसे मिळतात. थोडेसे कमी मिळतील पण स्वास्थ्य राहील, कुटुंबाचं राहील, याचं स्वतः या वयाचं माझ्या हिशोब करतात त्याचं स्वास्थ्य राहील. म्हणून मी ऊस शाश्वत शेती म्हणून ऊस वडलो. पण पारंपरिक करायचं नाही हे मी लक्षात ठेवून अशा इन्स्टिट्यूटचा आधार घेतला. काही सरकारी इन्स्टिट्यूट, शेती कृषी विभाग त्यांच्याशी टचमध्ये राहून मी आणि माझं गाव, तरुण माझे सहकारी यांना मदतीला घेऊन ऊस शेती करायची. त्यामध्ये सुद्धा सेंद्रिय ही कन्सेप्ट नेटाने ही केली. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने आम्ही 2-2 गाई, आता एक दुधाची गाई आणि एक पाडी, असं 2-2 पहिल्यांदा खानापूर म्हणून आमच्या शेजारी गाव आहे खरेदी केली देशी गाई. आता त्याचं शेण आणि मूत्र हे खरं तर आम्ही या शेतीसाठी वापरून सेंद्रिय भाजीपालाच नव्हे तर सेंद्रिय ऊसाचं उत्पादन आम्ही आत्ता सरी सोडून त्याची मेहनत मशागत करून आता लागण करण्यासाठी नवीन व्हरायटी यांनी काल आम्हाला डेमोज दाखवला आहे. त्यातले आम्ही रिक्वायरमेंट यांना देऊन आम्ही आता आमची ऑर्डर बुक करून आम्ही पारंपरिक शेतीतून बाहेर येऊन खरं तर माझा स्वतःचा अगोदर विचार करून विषमुक्त अन्न, विषमुक्त शेतीतलं उत्पादन मी निर्माण करेन ही एक शपथ खाऊन पुनश्च एकदा नवीन टेक्नॉलॉजी, सेंद्रिय शेती, त्यासाठी उपलब्ध असणारं मटेरियल वापरून आत्तापर्यंत थोडंसं म्हटलं जातं उत्तम नोकरी, पूर्वी म्हटलं जायचं उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. थोडंसं मधला हा पिरियड आजही कर उत्तम नोकरी आलेली आहे आणि शेतीला आता एकदम शेवटची लाईन मिळालेली आहे. पण मला निश्चित खात्री वाटते की थोडंसं सेंद्रिय शेतीविषयी अवेअरनेस आला तर शेतीला निश्चित चांगले दिवस येतील आणि आपलं आणि एकूणच देशाचं आयुर्मान उंचवता येईल असा एक तरुणांना संदेश द्यावा वाटतो आहे. किंवा शेती करणाऱ्यांनी आपण सर्वजण त्याची शपथ खाऊन एक सेंद्रिय शेतीक डोळ्या, जे शेतीतून मिळवू ते शेतीचं आयुष्य वाढवू, आपलं स्वतःचं आयुष्य वाढवावं असं मला या निमित्तानं म्हणावं वाटतं. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमाच्या शेवटी आपण ऐकूयात आत्मअंतर्गत ज्या काही योजना शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येतात त्याबद्दल सांगतायत कृषी अधिकारी, तर ऐकूयात त्यांचा याबद्दलचा अनुभव. माझं नाव आनंद गोपाळराव रहाणे, मी कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कार्यालय कन्नड येथे मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा या पदावर काम करतो. कृषी विभाग सर्व शेतकऱ्यांना माहिती होते, जे प्रत्येक फील्डवरचे आमचे कर्मचारी असतातच, पण जे कृषी विभागाचं विस्ताराचं काम आहे की जे नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून आहे त्याचं काम आमच्याकडे असतं. त्यामध्ये आम्ही शेतकरी प्रात्यक्षिक, शेतकरी सहल, प्रशिक्षण हे नवीन तंत्रज्ञान त्यांना आपण अवगत करतो व त्याविषयी त्यांना माहिती देतो. जे पीक पद्धती आपल्याकडे आहे पण त्यांच्यात त्यांना नवीन तंत्रज्ञान कसं भेटेल, त्यांचं उत्पादन कसं वाढेल व त्यांचं जीवनमान वाढेल त्यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. आपल्याकडे असं आहे की कृषी विभागाचे जे आत्माचं जे काम आहे ते आमचं शेतकरी प्रात्यक्षिक, म्हणजे एखाद्या पीक जे आपल्याकडं नवीन आहे म्हणजे आपल्याकडं नाही पण आपण ते घेऊन शेतकऱ्यांना त्याविषयी आपण प्रात्यक्षिक प्लॉट पण देत असतो व तेव्हा आपण ते देतो,
त्यानंतर आपण शेतकरी सहल, सहलमध्ये आपण विद्यापीठ, कृषी विद्यापीठ किंवा कृषी प्रदर्शन या ठिकाणी पण आपण त्यांना असे संशोधन फील्डवर जाऊन त्यांचं मार्गदर्शन देत असतो. आणि प्रशिक्षण म्हणजे आज ज्या पद्धतीने आपण व्यवसायाला आलो आहे की जे आमचे ऊस उत्पादक शेतकरी आहे त्या ऊस उत्पादक शेतकरी ते ऑलरेडी ऊस घेतात, पण जे नवीन टेक्निक वापरून जे नवीन तंत्रज्ञान आणलं आहे त्यांची माहिती त्यांना मिळावी म्हणून आपण त्यांना इथं प्रशिक्षण आणलेलं आहे. त्याचा नक्कीच त्यांना फायदा होईल. आतापर्यंत शेतकरी ऊस लागवड करीत होता, पहिली जुनी पद्धत होती बेना आणणे आणि डायरेक्ट कटिंग करून पायाने दामण्याने लागवड करणे, म्हणजे सुधारणा झाली. आता विचार खूप करावा लागतो, लागवड खर्च कमी करून आपल्याला उत्पादन कसं वाढतं आहे त्याच्यावर पण विचार करावा लागतो. आणि इथं आल्यापासून, ज्या व्यवसायाला आल्यापासून उती संवर्धन, उती संवर्धनामध्ये त्यांनी एका उतीपासून कसं आपण म्हणजे चांगल्या प्रतीचं ऊसाचं उत्पादन करतो आम्ही आणि त्याचं तुम्ही केल्यानंतर तुम्ही तुमचं उत्पादन नक्कीच वाढेल हे पण सांगितलं. त्यानंतर त्यांनी लागवड पद्धती समजून सांगितल्या. लागवड पद्धतीमध्ये त्यांनी 4.5 फूट 5 फूट त्यानंतर 4.5 बाय 2.5 5 बाय 2.5 म्हणजे प्रत्येक पद्धत आम्हाला इथं प्रक्षेत्रावर दाखवून पण दिली आणि सांगितलं. त्यानंतर जे त्यांनी जे जीवाणूचं त्यांनी 2008 जे काम करतायत तर त्या कामावरती औषधे, त्या औषधांची आम्हाला पूर्णपणे माहिती इथं दिलेली आहे. त्याचा नक्कीच शेतकरी त्यांच्या प्रक्षेत्राजवळ वापर करून त्यांचं उत्पन्न ते वाढवतील. शेतकरी बंधूंनो, आम्ही शेतकरी कार्यक्रमामधून आम्ही निरोप घेत आहोत. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आम्ही शेतकरी